थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि अशा थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम खाण्यासाठी खूप मजा येते। ही रेसिपी आहे मैसूर डोसा। तर मैसूर डोसा ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि मैसूर डोसासोबत मी त्याची चटणीही बनवणार आहे आणि मैसूर डोसाचा मसालाही। तर ही रेसिपी खूप छान आहे, रेसिपी नक्की ट्राय करा। चला मग आता पहिल्यांदा आपण चटणी बनवून घेऊया। तर मैसूर डोशाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे तेल घालायचं आहे थोडंसं, नंतर कढीपत्ता आणि थोडंसं लसूण आणि मोहरी आणि थोडेसे जिरे घालायचे आहेत। हे थोडेसे परतून घेऊया। नंतर परतून घेतल्यानंतर इथे कांदा घालायचा आहे एक, तर कांद्याच्या अशा मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे। अद्रक थोडंसं घालायचं आहे। तर आता आपण हे चांगलं परतून घेऊया। तर हे परतून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत फुटाण्याची डाळ। तर फुटाण्याची डाळ जर तुमच्याकडे नसेल तर चणा डाळ इथे तुम्ही वापरली तरी चालते। ती थोडीशी तुम्ही भिजवून घ्यायची आहे आणि नंतर इथे तुम्ही घालायची आहे। तर आता आपण हे सर्व भाजून घेऊया। नंतर इथे मी घालत आहे चिंच। तर इथे मी बिया काढून घेतलेली चिंच आहे ती घालायची आहे, म्हणजे चटणी अशी मस्त तिखट आंबट चटपटीत लागेल। तर हे आता भाजून झालेलं आहे। आता थंड झाल्यानंतर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत। तर ही चटणी मस्त अशी टेस्टी लागते, ही मैसूर डोशासोबत खाल्ली जाते। तर आता आपण कोथिंबीर घालूया आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि इथे लाल मिरची पावडरही घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे। तर अशा पद्धतीने आता आपण सर्व घातलेलं आहे। आता आपण झाकणवरती लावून घेऊया आणि आता बारीक करून घेऊया। तर मस्त अशी चटपटीत झणझणीत चटणी तयार झालेली आहे मैसूर डोशाची। तर या चटणीशिवाय हा डोसा बनतच नाही। तर ही खास रेसिपी आहे चटणीची। तर इथे आपली चटणी तयार आहे। तर आता आपण मसाला बनवून घेऊया डोशाचा। तर इथे बटाटा, हिरवी मिरची आणि कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे। खूप काही साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनते। तर आता आपण पॅनमध्ये तेल घालूया थोडंसं, अगदी थोडंसंच घालायचं आहे। तर इथे आपण आता घालूया थोडेसे जिरे आणि नंतर घालूया इथे आपण हिरव्या मिरचीचे थोडेसे तुकडे घालायचे आहेत। आता आपण इथे घालूया कांदा। तर कांदा असा उभा स्लाइस करून घेतलेला आहे। तर कांदा आपण परतून घेऊया। कांदा थोडासा परतून झाला की इथे घालायचं आहे टोमॅटो। तर टोमॅटोही आता आपण चांगला परतून घेऊया। तर मसाला हा सोपाच आहे, खूप काही अवघड नाही। जशी आपण बटाट्याची भाजी बनवतो, सिंपल डोसा असतो त्यासोबत तसाच बनवायचा आहे। तर इथे आपण मसाले ॲड करूया। थोडीशी हळद, थोडंसं मीठ, इथे चाट मसाला थोडासा, गरम मसाला थोडासा घातलेला आहे। तर हे मसाले आता आपण कांदा टोमॅटोसोबत परतून घेऊया आणि नंतर इथे घालायचं आहे आपण उकडवून घेतलेला, स्मॅश करून घेतलेला बटाटा। तर आपल्याला इथे बटाट्याच्या फोडी अख्ख्या घालायच्या नाही, तर स्मॅश करूनच घालायच्या आहेत, तेव्हाच आपला हा मसाला छान एकसंध होईल। तर आता आपण मिक्स करून घेऊया आणि जी आपण चटणी बनवलेली होती ती चटणी आता यामध्ये घालायची आहे। तर आवश्यकतेनुसार तुम्ही इथे चटणीचा वापर करू शकता। या चटणीमुळेच हा मसाला मस्त असा टेस्टी बनतो। तर पूर्णपणे आता स्मॅश पुन्हा एकदा करून घ्यायचा आहे। तर हा मसाला अजून थोडा मस्त असा टेस्टी लागण्यासाठी आणि चांगला थोडासा शिजण्यासाठी इथे पाणी घातलेलं आहे। हा मसाला घट्ट नसतो, थोडासा सरबरीत असा असतो, म्हणून इथे थोडंसं पाणी घालायचं आहे। तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे इथे बटाट्याची जी भाजी असते ती विरघळलेली आहे। वरती झाकून ठेवूया एक अर्धा मिनिट। तर बघू शकता मस्त अशी ही आपली मस्त मसाला भाजी तयार झालेली आहे। चटणी घातल्यामुळे खूप छान स्वाद आलेला आहे। इथे आता आपण घालूया कोथिंबीर। तर तयार आहे आपला मस्त चटपटीत मैसूर डोशाचा मसाला आणि तोही चटणीसोबत। तर आता आपण इथे डोसा बनवूया। तर इथे मी पॅन ठेवलेला आहे डोशाचा, थोडंसं पाणी घालूया। गरम झाल्यानंतर पाणी शिंपडायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे। जे टेम्परेचर वाढलेलं असतं ते कमी होईल आणि नंतर तेल थोडंसं लावायचं आहे आणि टिश्यूने असं पुसून घ्यायचं आहे। तर तव्याचं टेम्परेचर बरोबर होते आणि डोसा आपला चांगला उठतो, म्हणजे छान असा तयार होतो। तर अशा पद्धतीने तवा मस्त पुसून घेतलेला आहे। आता डोशाचं बॅटर घालूया। तर डोशाचं बॅटर बनवण्याची पद्धत तर तुम्हाला माहितीच आहे, जसं इडलीचं आपण बनवतो तेच आहे। तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घालून मी हे बॅटर बनवलेलं आहे। तर आता आपण हा मस्त असा पसरवून घेतलेला आहे डोशाचं बॅटर। तर वरचं जे आवरण आहे ते थोडंसं सुकले की मग यावरती आपण मसाला घालायचा आहे। तर तुम्हाला जर चटणी अजून जर घालायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा चटणीही स्प्रेड करू शकता आणि नंतर हा मसाला लावू शकता, पण काही गरज नाही लागणार, कारण की आपण या मसाल्यामध्ये चटणीही वापरलेली आहे। त्यामुळे बरोबर टेस्ट झालेली आहे, प्रमाण बरोबर झालेलं आहे। चारही बाजूनी म्हणजे सर्व बाजूनी आपण आता हा मसाला पसरवून घेतलेला आहे आणि वरती आपण आता बीट किसून घालूया। तर हे बीट कच्चंच वापरायचं आहे। तर मैसूर डोशामध्ये
बिटाचा वापर केला जातो, म्हणजे आपला हा मस्त लाल बुंद डोसा बनला जातो। दिसायलाही छान दिसतो आणि खायला पण टेस्टी लागतो। तर अशा पद्धतीने आता आपण हे बीटही पसरवून घेतलेलं आहे। तर आता आपण चांगला हा वाफवून घेऊया। बाजूने कडा सुटेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे। वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि तेल घालायचं आहे। तर पहिल्यांदा तेल घालायचं नाही डोसा सोडताना, हे लक्षात घ्या। नंतर आपल्याला मसाला वगैरे लावल्यानंतरच तेल सोडायचं आहे। तर बाजूने कडा सुटत आलेला आहे डोशाच्या, तुम्ही बघू शकता। आपोआप तो सुटला जातो डोसा। मस्त असा क्रिस्पी भाजायचा आहे आणि असा क्रिस्पी भाजल्यानंतर बाजूच्या कडा अशा एकावरती एक ठेवायचे आहेत आणि त्रिकोणमध्ये आपल्याला फोल्ड करायचं आहे। तर मैसूर डोशाची अशी ही ट्रिक आहे, म्हणजे अशी पद्धत आहे फोल्ड करण्याची। तर अशा पद्धतीने इथे मी हा फोल्ड केलेला आहे। तर मस्त असा क्रिस्पी मसालेदार आपला मैसूर डोसा तयार आहे। आता दुसराही डोसा आता आपण पसरवून घेऊया। तर डोशाचं बॅटर घातलेलं आहे। आता आपण ही चटणी पसरवून घेऊया, म्हणजे मसाला पसरवून घेऊया। आणि आता हा मसाला पसरून घेतल्यानंतर इथे आपण बीट किसून घालणार आहोत। तर सर्व आता आपण पसरवून घेतलेला आहे। तर क्रिस्पी आता भाजलेला आहे हा डोसा। हाही आपण आता पलटवून घेऊया। तर बघू शकता मस्त असा हा डोसा आपला तयार झालेला आहे। 2 डोसे तुम्हाला मी करून दाखवलेले आहेत। तर लाल बुंद असा मस्त गरमागरम असा हा डोसा मसालेदार तयार झालेला आहे। लाल बुंद कलर आलेला आहे आणि मसालाही स्प्रेड झालेला किती सुंदर दिसत आहेत बघू शकता। आणि खमंग असा चटणी आणि मसाल्याचा सुगंध दरवळत आहे। तर हा डोसा अतिशय टेस्टी आणि भन्नाट असा लागतो। तर मैसूर डोशाची खासियत अशी आहे की मसाला आणि चटणी भारी झालीच पाहिजे, तेव्हाच आपला हा डोसा टेस्टी लागतो। तर मैसूर डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा। आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। धन्यवाद।